नमस्कार, गीच किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खव्याची पोळी। ही पोळी अतिशय चवदार लागते आणि गरम गरम पोळीची तर चव अतिशय छान लागते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। सर्वप्रथम गव्हाचे पीठ घ्या। मी इथे 4 ते 5 पोळ्या बनतील एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे। आता आपण यात चवीपुरते मीठ टाकूयात आणि चपात्यांसाठी जसे पीठ मळून घेतो तसे पीठ मळून घेऊया। पीठ चांगले मळून झाले की त्याला 10 ते 15 मिनिट तसेच राहू द्या। आता एका वाटीमध्ये खवा घ्यायचा आहे। मी इथे 2 चमचे खवा घेतलेला आहे। आता यामध्ये 3 ते 4 चमचे साखर टाकून घ्या। तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमीही करू शकता। आता साखर आणि खवा चांगला मिक्स करून घेऊयात। अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खवा हा फ्रीजमध्ये ठेवलेला असावा। तो जर जास्त वेळ जर बाहेर राहत असेल तर तो पातळ होऊ शकतो आणि आपली पोळी नीट येणार नाही। आता एक छोट्या आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आणि आपण हे तयार केलेले मिश्रण त्यामध्ये भरून त्याचा एक उंडा तयार करून घ्यायचा। मी इथे ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही उंडा भरून घ्या। आता या उंड्याची आपण पोळी लाटून घेऊयात। आता तव्यावर थोडे तेल टाकून घेऊयात आणि पोळी भाजून घेऊयात। पोळी थोडीशी फुगली की ती परतायची। आता आपण यावर परत तेल टाकूयात। बघा आपली पोळी कशी टम्म फुगतीये। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडत असेल तर गीच किचन या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका। तर इथे आता आपण पोळी परतून घेऊयात आणि पोळीला दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घेऊयात। अशाच प्रकारे आपण दुसरी पण पोळी लाटून घेऊयात आणि भाजून घेऊयात। आता ही रेसिपी पाहिल्यानंतर लगेचच आपण सर्वांनी
झटकीपट ही रेसिपी बनवायची आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायचं की कशी झाली आहे।